तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। कुणकेश्वर येथील श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टनं सामाजिक बांधिलकी जपत निक्षय मित्र क्षयरोग मुक्त भारत अभियानात सहभाग घेत क्षयरोगग्रस्त व्यक्तींना 22 अन्नधान्य किटचं वाटप करण्यात आलं। आपले व्यासपीठावर अध्यक्ष साहेब श्री एकनाथ पेगे साहेब दत्तक घेण्याची फार मोठी गोष्ट आहे। तर मी तुम्हाला सांगतो की आल्यापासून आमचे जे जे लोक कॉन्टॅक्टमध्ये असतील, PHCचे असतील, PHOचे असतील, DHO ऑफिसचे असतील, प्रत्येकाला आम्ही सांगतो की आमचे पेशंट दत्तक घ्या, इतर पेशंट दत्तक घ्या। फार कमी लोक आम्हाला पेशंट दत्तक घेतात, हो म्हणतात तर देत काही नाही। पण आता मी इथे पाहिलं बरेच लोक 130 लोकांची मित्र झाले सर, म्हणजे प्रत्येकाची त्याच्यापासून त्याची इच्छा आहे, फक्त ते कोणत्या मार्गाने द्यायला पाहिजे कसं दिलं पाहिजे आपण गाईड करत नाही। आणि आज हा मला वाटतं आपल्या जिल्ह्यातला या वर्षातला सर्वात मोठा कार्यक्रम असतो। त्याच्यामुळे तुमची मी मनापासून आभार मानतो। एवढा मोठा कार्यक्रम 1 जानेवारीपासून आपल्या जिल्ह्यात कुठेच झालेला नाही। आता फक्त 2-3 गोष्टी मला सांगायची इच्छा आहे। सर, एक पेशंट दत्तक घेतला काय आणि 20 पेशंट दत्तक घेतलाय। आपण जे दत्तक घेतो फक्त पेशंट दत्तक घेतो, त्याच्या पुढची स्टेज अशी आहे की सेंट्रल गव्हर्नमेंटचं असं म्हणणं आहे की आपला जो पेशंट आहे तो अर्निंग मेंबर आहे। तर टीपीच्या पेशंटवर आपल्याला फोकस करून चालत नाही, तर टीपीची फॅमिली, त्या टीपीच्या फॅमिलीला सुद्धा दत्तक घेणं गरजेचं आहे। बऱ्याचदा असं आढळून आलंय की टीपीचा जो पेशंट असतो तो आपला अर्निंग मेंबर असतो, त्याच्यामुळे त्याचा जॉब जातो असतो, फॅमिलीवर त्याला ते खायला भेटत नाही, पण त्याच्या फॅमिलीला सुद्धा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला खायला भेटत नाही। तर गव्हर्नमेंटचं असं म्हणणं की टीबीची फॅमिली जर आपण दत्तक घेतली, एका पेशंट मागे 4 ते 5 लोक असू शकतात। जर आपण एक पेशंट दत्तक घेऊ शकतो, एक फॅमिलीला आणि दत्तक घेऊ शकतो। आणि तुमच्या सारखे खूप मोठे लोक आहेत, म्हणजे ज्यांचं मन खूप मोठं आहे, ते देणारे हात खूप जास्त आहे। फक्त ही संकल्पना आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचवायची। आता मी अध्यक्ष साहेबांशी पण बोललो होतो, त्यांना पण मी विनंती केली की तुम्ही जर 20 पेशंट घेतले तर 20 पेशंटचे फॅमिली पण दत्तक घ्या आणि या ग्रुप नाही त्यांच्या फॅमिलीची पण एक पॅकेज आपण 6 महिन्याचं दिलं, त्यांच्या फॅमिलीचं पण पोट भरेल। आणि हा जो आजार आहे सर, मी तुम्हाला सांगू इच्छितो, हा असा एकच एक आजार आहे की दररोज हजारो लोक मरतात। मी जिथे गेलो तिथे गोष्ट सांगतो, कारण बऱ्याच लोकांना माहिती नसतात। असे फार कमी आजार आहे की दिवसाला 1 लोक मरतात। तुम्हाला कदाचित माहिती नसेल, एखादा आजार दिवसाला 1 लोक मरतात। इंडियामध्ये म्हणजे भारतात संसर्गजन्य आजाराने मरणारा एकमेव टीबी आजार असा आहे की मिनिटाला एक माणूस मरतो। म्हणजे जर आपण आता अर्धा तासाचा प्रोग्राम घेतला तर 30 लोक आपले मेले, एवढी सोपी गोष्ट आहे। म्हणजे इतकं आजाराने मरणारा दुसरा आजारही आपल्या जगात अस्तित्वात नाही आहे। फक्त जे दुसरे आजार आहेत, डायबिटीज, हायपरटेन्शन, त्याचे माणूस इतक्या पटापट मरत नाही। त्याला ट्रीटमेंट आहे, त्याच्यावर ट्रीटमेंट आहे, प्रॉपर त्याच्यावर पूर्ण आयुष्य जगतात। फक्त एक ऍक्सिडेंट नावाची गोष्ट अशी की माणूस तिथल्या तिथे मरतो। पण हा जो आजार आहे हा आपण कंट्रोल करू शकतो। प्रॉपर जर त्याला 6 महिन्याची प्रॉपर ट्रीटमेंट दिलं, त्याला प्रॉपर हाय प्रोटीन डाएट दिलं, त्याला त्याची पूर्ण भूक भागवली, तर हा ट्रीटमेंट पूर्ण ट्रीटमेंट केल्यानंतर 100% बरा होणार आपल्याकडे आणि दुसऱ्याला तो पेशंट आजार देत नाही। जर हा पेशंट आपण आणला दिलं ट्रीटमेंट दिली तर एक पेशंट नवीन 15 पेशंट तयार करतो। म्हणजे हा नुसता एक पेशंट नाही आहे, हा एक पेशंट त्याच्या आजूबाजूच्या लोकांना 15 पेशंट तयार करतो। आणि जर त्याला आपण प्रॉपर अन्नधान्य दिलं, हाय प्रोटीन डाएट दिलं, तर रिसर्च असं सांगतो की तो 100% क्युअर होतो। बऱ्याच वेळा आमचे वैद्यकीय अधिकारी त्या कधी अशा पेशंटचं नाव कुठेही समजतात याची काळजी घेत असतात। पण काही वेळा आपण असे जेव्हा कार्यक्रम येतात तेव्हा आपल्याला हे काही पेशंट समजतात। तर मी सर्व ग्रामस्थांना एक अशी विनंती आहे, या पेशंटची कधी आपण उजाभाव करूया, कारण जर आपण त्यांच्याशी
काही चुकीचं वागलं आणि दुजाभाव केलं आणि त्यांच्या मनावर जर काही परिणाम झाला तर त्याचे परिणाम आणखी ते संकट जे आहे किंवा जो आधार आहे तो मिळण्यात त्यांना आणखी अडचण. फक्त मी पेशंट जे आहेत त्यांना एक विनंती आहे की आपण जेव्हा सार्वजनिक ठिकाणी वाहू आणि हा पूर्ण सरांनीच आता माझ्यापेक्षा जे वैद्यकीय अधिकारी आहेत त्यांनी सांगितलं हा आजार पूर्णपणे बरा तर त्याची जी औषधं आहेत ती आपण वेळेवर घेणे मात्र बंधनकारक आहे. खरं तर कमी असेल तर अगदी 6 महिन्यात एक मुलगी जर दुसऱ्या स्टेजला गेली होती आज ती पूर्णपणे बरी झाली आणि अगदी चांगला आपला परत एकदा ती काम करता व्यवस्थित करते. तर हा पूर्ण बरा होणारा आजार आहे. फक्त आपण त्यांच्याशी नीट वागलं पाहिजे एवढं मी तुम्हाला विनंती करेन. आज या कार्यक्रमानिमित्त आता सांगितल्याप्रमाणे आपण जे काही असे पेशंट आहेत त्यात एक्सरे मशीन इथे आणून त्या पेशंट शोधण्याचं काम करत असतो. त्यावेळी बऱ्याच वेळा आपल्याला कमी प्रतिसाद मिळतो. काही ठिकाणी एखाद्याला भीती वाटते की मी समजा आलो आणि मी पॉझिटिव्ह निघालो मला हा आजार आहे असं समजलं तर लोकांचं बघण्याचा दृष्टिकोन वेगळे किंवा मला कुठेतरी निवडून ठेवे म्हणजे कोरोनापासून नेमकी काय भीती निर्माण झाली आपल्या मनात. तर याच्यात असं काय नाही. जेवढ्या लवकर आपल्याला ते समजेल तेवढ्या कमी वेळात आपण पूर्णपणे बरे होणार. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा एक्सरे मशीन केली आणि जेव्हा जेव्हा आम्ही हे कॅम्प इथे लावू त्यावेळी सर्व इथे असलेल्या पदाधिकाऱ्यांची ही आपली जबाबदारी आहे किंवा जी आपल्या गावातील मान्यवर आहे. जेव्हा जेव्हा आता आपण 2 वेळा ते प्रयत्न केले आपल्याला बऱ्यापैकी रिस्पॉन्स मिळाला तर आपणही त्याच्यात प्रयत्न करून जिथे जिथे पेशंट आहे त्याच्या आजूबाजूचे जेवढे आहेत त्याच्या सगळ्यांनी 100% आपला तिथे येणे गरजेचं आहे आणि जे एक्सरे मशीनवर जे आपली टेस्ट होते ती करणं महत्त्वाचं आहे. याच्यामुळे दुसराही आमचा काम पंचायतीचा फायदा असतो. आत्ताच आपण जे मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज आहे या सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांनी चांगलं म्हणजे कर्मचाऱ्यांनी चांगलं काम केल्यामुळे आज आपण तालुक्यामध्ये 1 नंबरला आहोत. तसंच आता पुढच्या वेळी आपलं आरोग्य संपन्न गाव माझं गाव आरोग्य संपन्न गाव असं एक अभियान चालू झाले आणि या अभियानामध्ये सुद्धा याचा फायदा होणार आहे. इथेही चांगली चांगली मोठी बक्षीस आहे. म्हणजे दोन्ही भेट फायदा एक तर आपण आपल्या ग्रामस्थांना आपल्या गावातील असलेल्या प्रत्येकाला मदत करणार आहोत आणि निरोगी राहणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला सरकार आपण हे सगळं केल्यामुळे चांगलं बक्षीसही देणार. त्याच्यामुळे हा आपला भेट फायदा आहे. तर आपण आता त्याच्यासाठी आपण कामाला लागलो तर मी सर्वांना विनंती आहे आपण सर्वांनी या कामात मोठ्या प्रमाणात ठोकून येऊन देवस्थान ट्रस्टने जे आज हे काम केलं हे खूप मोठं काम आहे. सरांनी म्हटल्याप्रमाणे सर आज 8 लाखाची गोष्टी जरूर तुमच्या देशाचा विचार करतील आणि जेवढी परमेश्वर किंवा जे आमचे जाते आहेत ते आम्हालाही त्यांच्याकडनं अशा प्रकारची मदत मिळेल आणि तुमचे आमचे अध्यक्ष त्याबद्दल बोलतील. कारण खरंच ज्यावेळी आपण 2 हाताने भरभरून द्यायला शिकतो तेव्हा येणारही दान हे तशाच प्रकारे येत असतं. त्याचा अनुभव आपण सर्वजण घेत आहोत. तर आजची जरी परिस्थिती आमची बोलायची असते म्हणजे कमी असते तरी आज देवस्थान ट्रस्ट किंवा ग्रामस्थ चांगल्या प्रकारे या ठिकाणी आरोग्य असू दे सामाजिक असू दे सांस्कृतिक असू दे वेगवेगळे उपक्रम त्याच्यातला एक खालीचा वाटा या ठिकाणी तालुका काढून वेगवेगळे उपक्रम समाजासाठी राबवत असतो की आज त्याची काळाची गरज आहे. आजचा जो कार्यक्रम आहे तो शासनाच्या निक्षय मित्र अंतर्गत देवगड तालुका शहरी रुग्णांना मोफत आहारासाठी मोफत धान्य वाटप हा आमच्यासमोर तुमच्या लोकांनी आणल्यानंतर एक सुंदर उपक्रम आहे. चांगला उपक्रम आहे. आम्ही एकत्र बसलो आमच्या सर्व पदाधिकारी सर्वांनीच चांगल्या प्रकारे या ठिकाणी विचार मांडले आणि व्याख्या त्या ठिकाणी आम्ही खूप मार्गदर्शन करण्याच्या दृष्टीने प्रयत्न केला आणि त्याचा आज महत्त्वाचा दिवस आज विचारलेला आहे. तर सांगायचं एवढंच आहे की जिथं आज महत्त्वाची गरज आहे
ज्या गोष्टींची गरज आहे, सामाजिक असू दे, सांस्कृतिक आरोग्य सर्व ते वेळ उचलून त्या ठिकाणी त्यातला चालीचा वाटा काढून त्या ठिकाणी केले जातात. तर आज तुम्ही आजचा जो क्षयरोग त्या संदर्भात मगाशी गांभीर्याने काही गोष्टी उल्लेख केला आणि हा रोग भारतमुक्त करण्यासाठी आज सर्वजण हातात काम करत आहे. शासन असू दे, सर्व आरोग्य यंत्रणा असू दे, अशा सेविका अशा सेविका सुद्धा आज ग्राउंड लेवलला घराघरात जाऊन ते काम काम करतात. तर बघून समाधान वाटतं. कुठंतरी आपली माणसं आज समाजासाठी, त्या गावासाठी तळागाळात जाऊन, वाडीवर जाऊन, घराघरात जाऊन पोहोचत आहे आणि अशा प्रकारचे व्याधी असते, अशा प्रकारचे रुग्ण असते, त्यांना बाहेर काढण्यासाठी मदत करतात. हा जर गांभीर्याचा रोग जे हे असतात व्याधी असतात तरी तो बाहेर 100% काढण्यासाठी आता साहेबांनी उल्लेख केला. तर आपण त्या पद्धतीचं सर्व नियोजन केलं तर हा पूर्णपणे 100% मुक्त होऊ शकतो आणि याच्यापासून सर्व व्याधींना, त्या रोगांना त्यापासून बाजूला करता येतो, म्हणजे चांगलं करता येतं. पण त्या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजे. तर त्या दृष्टीने मगाशी अशा प्रकारचे जे गुण असते त्याला बाहेरून चालणार नाही, तर त्यांना तुच्छ वागणूक दिली जाऊ नये. योग्य तर ते मनाने घुसून जातात. एकदा एखादा रुग्ण जर मनाने घुसून गेला तर तुम्ही किती प्रयत्न करा त्याचा उपयोग होत नाही. माझ्या माहितीला स्वतःची स्वतःची रक्कम महत्वाची असते, तर तुम्ही कुठेही विजय मिळवू शकता. त्याचा मला अनुभव आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे आता जे काय म्हणजे मोठं संकट मागे होते आपलं कोरोना हा एखाद्या व्यक्तीला झाला तर तो रुग्ण वाचणार नाही अशा प्रकारचा तो मॅसेज केला, चुकीचा मॅसेज केला आणि त्यासाठी स्वतःच्या फायद्यासाठी काही लोकांनी चुकीच्या पद्धतीने केलं आणि त्यामुळे काय मला कोरोना झालाय ना, माझं काय कळलं त्याच्याला तो 50-60% पेशंट खचायचं, संपायचे. पण ते काही लोकांनी बिंदास त्याला करून दिलं, त्यातून बिंदास ते बाहेर सांगायचं विषय असा की कुणीही खचून न जाता, कुणीही त्या ठिकाणी आपली स्वतःची पावर, स्वतःची ताकद मागे न जाता त्याच पद्धतीने कुठल्याही संकटातून कोण गेलं आपण कुठल्याही संकटावर मात करू शकतो. हे माझे अनुभव आहे. तुम्ही तुमच्या इच्छा, तुमचे जे स्वप्न आहे, तुमचे जे विचार आहे, तुम्हाला आयुष्यात जे काही करायचं, तुम्हाला आयुष्याची काही भरारी घ्यायची ती नक्की भरारी तुम्ही आज पूर्ण करू शकता. त्याच्याने स्वतःचे विचार चांगले पाहिजे, नीती चांगली, संस्कृती चांगली, कृती चांगली पाहिजे, कर्म चांगलं केलं पाहिजे. अशा प्रकारच्या गोष्टी आपण चांगल्या केल्या तर आपण आयुष्यात चांगल्या प्रकारला आपल्याला जे देवाने आपल्याला चांगल्या प्रकारे आनंदी आनंद सर्वगुण संपन्न पुण्या गोविंदाने आपण हा आपलं आयुष्य त्या पवित्र साकार शकतो.